आम्ही जातोय वेंगुर्ला मार्केटला. लेट्स गो. 500 500 रुपये 50ला 5 जरी आहे. बापरे आमच्या देवगडात कसला बर. खारवलेले आंबे हे पोहे लाल म्हणजे मुंबईत मिळतात ते वेगळे पांढरेवाले. हे बघ लाल भडक आणि कोकमा बघा काय कलर आहे कोकमांचा जबरदस्त. हे 300 रुपये आणि 600 रुपये स्वस्त पण आंबे देवगडात महागात. वेंगुर्ला सर्वात प्रसिद्ध दुकान आहे बोलेगर कॅशू. वेगवेगळ्या प्रकारचे आहे तुम्ही बघू शकता इकडे वेगवेगळ्या प्रकारचे मसाला काशू 745 रुपये भेटते चकण्यासाठी. 100 रुपये वाटो. अरे बाप रे 100 रुपयाला एवढे मासे सारे ताजे फडफडीत आहेत बांगड्या. 50 वाटो 50 वाटो. आंबा बर्फी पण आहे आंबा पेढा पण आहे. मुंबईला किती 1000 रुपये 1100 रुपये आहे काय 900 रुपये. इकडे 520 रुपये किलो आहे काजू कतरी आणि टेस्ट एकदम प्युअर आहे. बाय आमच्यासाठी काय तेंकाच देतस की काय. आंबोळे आंबोळे बापरे. काळवट्यांची उसळ आई शपथ आणि ओली चटणी. फणसाची भाजी आणू काय. फणसाची भाजी बापरे. नमस्कार मित्रांनो स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ मध्ये. तर तुम्हाला माहितच आहे स्वीट फॅमिली आली आहे वेंगुर्ल्याला भावीच्या आणि जियाच्या मामाच्या गावी म्हणजे दीपालीच्या गावी आलो आहे माहेरी आलो. तर मित्रांनो आता आम्ही जातो आहे वेंगुर्ल्याच्या मार्केटमध्ये. खूप मोठा मार्केट असतो आणि संडे मार्केट पण आहे आणि वेंगुर्ल्याचा खूपच मोठा मार्केट आहे. तर आम्ही तिकडे जाणार आहे खरेदी करणार आहोत आणि तिकडून जाणार आहे भावी आणि जियाच्या आत्तेकडे म्हणजे माझ्या सख्या बहिणीकडे वेंगुर्ल्याला दिलेली आहे. तर आम्ही तिकडे जाणार आहे. खर्डेकर कॉलेजच्या इकडे राहते ते वेंगुर्ल्याला. तर फायनली आम्ही आता तिकडे जातो म्हणजे पहिले शॉपिंग करणार आणि आम्ही तिकडे जाणार. तर शेवटपर्यंत आमचा व्हिडिओ बघत राहा. आम्ही जातोय वेंगुर्ला मार्केटला. लेट्स गो. लवकर वेळ झाला आपल्याला जायचा आहे. लेट्स गो. Let's go. Let's सावधान. हे बाजूला ना रिक्षा नाही सायकल सायकल येते. सायकल जास्त हो पोरी जास्त. मी पण चालू आहे तेव्हा कॉलेज हायस्कूल जाताना सायकल. सर्व मासे विकायला बसले तिकडे. पूर्ण या रोडला मासे भेटतात. बापरे किती माशावाले आहेत. रास पडलाय माशांचा. हा रोड कुठला आहे मानसीश्वरचा. इकडे पण माशावाले बसले आहेत दाबोली नाक्याला. हो आता मार्केट आहे ना तिकडे खूप गर्दी असणार. क्वालिटी आईस्क्रीम क्वालिटी कोल्ड्रिंक. दीपाली कॉलेजला असताना या इकडे यायच्या फालुदा खायला. तर मित्रांनो आम्ही आता मार्केटला आलो आहे. खूपच भारी मार्केट आहे आणि सुटसुटीत मार्केट आहे. फणस कसा दिला. फणस 500 500 रुपये 50ला 5 जरी आहे. बापरे आमच्या देवगडात कसला बर के. कोकमा कशी दिलास. 320 रुपये किलो. बापरे लय महाग. आणि ह्या काय आगोळा काय बापरा बापरा. हे किती अर्धा किलोचा आहे ही बॉटल. किती रुपये. अरे सर्व कोकणी मेवाच आहे इकडे यांच्याकडे. हे बघ चिंचा. हे काय ह्या काय मस्त पैकी तिरफळा मस्त लागतात ते अक्षर. हा हा हे खारवलेले आंबे हे पोहे लाल म्हणजे मुंबईत मिळतात ते वेगळे पांढरेवाले. हे बघ लाल भडक आणि कोकमा बघा काय कलर आहे कोकमांचा जबरदस्त.
आणि हे चिंचो जबरदस्त. हे आपल्या लाकडी घाण्यावर काढलेला कोकोनट ऑइल हा बघा, ह्या आणि पपई. बापरे मस्तच आहे पपई, लयच आहे सर्व. आणि कोकम सरबत वगैरे सर्व इकडे मिळतात. गावठी अंडी आणि हे सर्व भाजी वगैरे आहे. काय गावशी काय म्हणतं हे? कशी वाल कशी दिला? 50ला 4. अरे बाप रे. हा हे सर्व गावठीच आहेत. अरे आंबे काय घेतात? जांबा किती रुपयाचे? 20 रुपयाचे 6 जांबा. आणि आंबे विचार, हे 300 रुपये डझन. हे 300 रुपयाने. हे 300 रुपयाने 600 रुपये. स्वस्त आहेत पण आंबे, देवगडात महागात. तर मित्रांनो, वेंगुर्ला सर्वात प्रसिद्ध असेल तर काजू आहे. आणि काजूसाठी दुकान प्रसिद्ध म्हणलं तर बोवलेकर काजू. तर आता आम्ही जातो काजूचे रेट काढतो. वेंगुर्ल्याचा काजू, वेंगुर्ला सर्वात प्रसिद्ध दुकान आहे बोवलेकर कॅशू. वेगवेगळ्या प्रकारचे आहे, तुम्ही बघू शकता इकडे वेगवेगळ्या प्रकारचे. तर रेट सांगणार का? तिकडून येणार. हा हे सालाचे आहेत आणि मोठे. हे कसे दिले? 180 रुपये. किती ग्रॅम? 200 ग्रॅमचे. हे सालावाले 2 आहेत, म्हणजे एक मोठे एक छोटे. आणि नंतर हे सोडलेले. आणि तुकडा कशी आहे? 120 रुपये तुकडा. 120 रुपये. आणि हे सॉल्टेड नाही, मसाला काजू 745 रुपये घ्यायचे चकण्यासाठी. तर खूपच प्रकार आहे आणि तुम्ही बघू शकता इकडे. आंबा पोळी म्हणा किंवा शेंगदाणा लाडू त्यांनी बनवलेले स्वतः फॅक्टरीमध्ये. आणि हे सर्व काजूगर आहेत सर्व प्रकारचे, म्हणजे खूप वेगवेगळ्या प्रकारचे काजू वगैरे आहेत आणि वेगवेगळ्या रेटचे आहेत. मला वाटतं 2च दुकानं प्रसिद्ध आहेत इकडे. आणि मेन मोठी दुकानं आहेत, बोवलेकर कॅशू आणि झांटे काजू. तर आम्ही आता भेट दिली आहे बोवलेकर काजूमध्ये. तर वेंगुर्ला कधी आला तर बोवलेकर कॅशूमध्ये नक्की भेट द्या. तर मित्रांनो, फायनली आम्ही आता मच्छी मार्केटला आलो आहे, वेंगुर्ला मच्छी मार्केटला. मी डोलकर दर्याचा राजा. चला ठीक आहे. समोर आता मच्छी मार्केट आहे आणि रविवार असल्यामुळे आज भरपूर गर्दी आहे. हे भावीजी हरवशाला. खरबे बांगडे आहेत वाटतं. हे मुशी कसे दिलं? काय? एक 502 म्हणजे 250 रुपये एक. चांगलं आहे. सरगे ताजे ना, लय छोटे आहेत सरगे. हा सारखा आहे. तर मित्रांनो, आता लयच मासे आहेत इकडे. माशावाल्यांची गर्दी लय, भरपूरच गर्दी आहे. बांगडे कसे दिले? 100 रुपयाचे. किती? 100 रुपये वाटो. अरे बाप रे, 100 रुपयाला एवढे मासे सारे ताजे फडफडीत आहेत बांगडे. 50 रुपये का ताटभर मासे. मग 50 ताटभर. 50. होय होय. हे बघा 50 वाटो.
वर अजून वर एक लावून पण देत. हो तर. अरे सुंगटा कशी दिली? 500 रुपये. सुंगटा लय महागत. बांगडे सोप हे 500 रुपये. काहीतरी सांगता. आणि तसरे आहेत आमच्या देवगडात लय मोठे तसरे भेट आहे. वेंगुर्ला तसरे छोटे आहेत. मित्रांनो मार्केटमध्ये लयच गर्दी आणि लय स्वस्त मासे, पण ऍक्च्युली दीपालीच्या आईने मासे घेतले आहेत. आम्ही फक्त एक राऊंड मारला. तर मित्रांनो वेंगुर्ल्यातला माझा म्हणजे वेंगुर्ला मार्केटमधले सर्वात फेवरेट माझा असेल तर शिरसाट मिठाईवाला माझा फेवरेट आहे. तर आता आम्ही जातो कारण तिकडे आंबा बर्फी एक नंबर मिळते आणि काजू कतरी आणि ते पण एवढे स्वस्त आणि माफक दरात ना. चला आपण आज घेऊया काजू कतरी आणि हे आंबा बर्फी 480 रुपये किलो. आणि काजू कतरी बघा मुंबईला किती 1000 रुपये 1100 रुपये आहे काय 900 रुपये. इकडे 520 रुपये किलो आहे काजू कतरी आणि टेस्ट एकदम प्युअर आहे. आणि आंबा बर्फी पण आहे, आंबा पेढा पण आहे. आंबा पेढा हे आणि आंबा स्लाइस खरंच खूप भारी लागतात एकदम. भावे कसे लागले आंबा बर्फी? जिया आंबा बर्फी कशी लागली? जिया खाते कशी लागली आंबा बर्फी? मँगो सारखी ना एकदम. तर आता आम्ही फायनली काजू कतरी घेतोय आणि मँगो बर्फी घेतोय. काजू कतरी आणि मँगो बर्फी एक पॅक करतोय. आणि कधीच तुम्ही वेंगुर्ल्याला आला तर शिरसाट मिठाईवाल्यांना नक्की भेट द्या. खरंच खूपच भारी आहे आणि रेट पण एकदम रिझनेबल आहे. तर फायनली विनय घ्यायला आलाय. विनय घ्यायला आलाय. आता आम्ही बाईकडे जातो आहे म्हणजे माझ्या बहिणीकडे. 2 मिनिटातच जाऊ आम्ही. आता भावी पुढे बसली आहे. आता फायनली आम्ही आलो इकडे बायच्या बिल्डिंगच्या खाली. ही बायची बिल्डिंग आहे आमच्या. तर आता आतमध्ये जातो आहे. विनय चल. विनय कुठे आला? हां गाडी पार्किंगला लाव. हे चला. शॉपिंग पण झाले दीपालीचे भाजीपाला. आणि आता बाईकडे जातोय. आत्या बोलते का आत्या बोलते? आत्याने सरप्राईज आणलंय. बाईने सरप्राईज देते आहे तुम्हाला. चल भावी लवकर. आल्या पहिले बघा पटकन. बाईने बघा गिफ्ट आणलं. बाप रे तुम्हाला बसत की नाही बघूया. सेम आणले. ब्लाऊज बघा. सेम तर आपण आणूया नवी परत बदलून आणूया. हे ना बघा आवडलं का? पार्थ केलेले काय खाणार? हा पार्थ माझा छोटा भाचा आणि ही बाय आमची. चटणी आंबोळी खाणार? मग काय खाणार? बघा भावी जियाचे लय लाड चालू आहेत बाबा. बाबा आंबा बर्फी आण मग. आंबा बापरे काय दिलं? आंबा बर्फी काजू. आमच्यासाठी काय टेंकाच देतस की काय? आवडीचे आंबोळे. बापरे काळवट्यांची उसळ. आई शपथ. आणि ओली चटणी. बापरे चटणी. चल मग काय खाणार दीपाली? काय खाऊया? कैरीचं पन्ना दे ना. मस्त पैकी गरम झाला मस्त पिऊ. काय हे आंबोळ्या चटणी खाते? खावे ना थोडं वेळ होणार घरी जायला. एक दे ना आधी पहिला. तर मित्रांनो फायनली आम्ही बाईकडे येलो आणि बाय बापरे काय काय ठेवलं आहे ते बघा. इकडे दिल्या ना पहिला आंबोळे चटणी आणि काळ्या वाटाण्याची उसळ आणि हया ढेर सारे जांबा आणि हया आमच्यासाठी कैरीचं पन्ना. ते दीपालीला जास्त आवडतं. काजूगर आणि आंबा बर्फी. बापरे कुठून सुरुवात करू? आंबोळे. मी एक खाते तू एक खा. तर मित्रांनो फणसाची भाजी आणू. काय? फणसाची भाजी. बापरे काय काय बनव. अरे चटणी मिठी भरपूर आहे. तर मित्रांनो आधी आम्ही खाऊन घेतो आणि बाकीची शूटिंग नंतर करतो. चला
हे चालले पार चल चला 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 भावी चला लवकर. तर मित्रांनो आता बाईकडे झालं आम्ही बसलो नाश्ता बिष्टा केला भरपूर गप्पा गोष्टी मारला आणि आता आम्ही जातोय कुर्लेवाडीत. चला कुर्लेवाडी तिथे आहे मम्मीची कुर्लेवाडी. तुझ्या आजीकडे हा. विसरले चला लवकर. ए जियाने घातलं पण फ्रॉक बायने दिलंय. चला सगळ्यांनी बायला बाय करा. बायला बाय बायला बाय करा. चला हे विनयने गाडी पण आणली. चला चला मित्रांनो विनयने गाडी पण आणली. चला बाय चला बाय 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 विनय बाय बाय पार सॉरी. संध्याकाळी भेटूया. हा चालेल. मित्रांनो फायनली आता बायच्या घराकडून निघालो आम्ही आणि आता दीपालीच्या घरी म्हणजे कुर्लेवाडीत चाललो आम्ही आणि तिकडेच आम्ही आता व्हिडिओचा एंड करतो. आता खूप सारा थिंग्स घेतलं. काय दिलं फ्रॉक दिला आंबा बर्फी. खूप मजा आली ना मित्रांनो खरंच खूप मजा आली. आम्ही वेंगुर्ला बाजारपेठ फिरल्या खूप खरेदी केली काजूगर पासून काजू कतरी खूप खरेदी केल्या आणि नंतर मग बाईकडे गेलो म्हणजे माझ्या बहिणीकडे गेलो. खूपच मजा आली. विनय पार्क भेटले आणि खूप दिवसांनी भेटलो तर खूप मजा आली आणि खूप एन्जॉय केला आम्ही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम आमच्या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओला. तोपर्यंत जय महाराष्ट्र. तेव्हा कोकण आपलाच असा.